मराठी धर्माचे अनेक वृद्ध म्हणजे सर्व धर्म समभाव या चित्रपटामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. हा एक भाग झाला. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आजकालची सुशिक्षित मुलं मोठमोठ्या कॉलेजामध्ये शिकतात परंतु सुसंस्कृत होतातच असं नाही. कारण ही मुलं शिकून जेव्हा बाहेर पडतात कामधंद्याच्या निमित्तानं गाव सोडतात, लग्न करतात आईबाप, परंतु लग्न झाल्यानंतर ही मुलं आईबापाला विसरतात, आईबापाला सांभाळतच नाहीत. काय काय मुलं तर आईबापाला अक्षरशः रस्त्यावर आणून मारतात. मग हे आईबाप कुठं जाणार? त्यांची जी अवस्था होती ना, दयनीय अवस्था, त्या दयनीय अवस्थेवर प्रकाश टाकणारा असा हा सोलापूर शहरातला पहिला मल्टीस्टार असलेला आधारोड हा चित्रपट आहे. यानंतर पुढील कलाकार सर, आपण आपलं नाव काय नाही, आपण चित्रपटामध्ये कोणता रोल करताय? मी विलास मोरे सर, जळगावहून आलेलो आहे. आधारवडी या चित्रपटात मी मारुती काकांची भूमिका साकारतो आहे. या चित्रपटासाठी आम्हाला राजकुमार हंसाटे सर आणि आमचे डिरेक्टर सुरेशजी झाडे सर यांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. अत्यंत सुंदर आणि संवेदनाशील असा हा चित्रपट आहे. वृद्धांच्या जीवनावर वृद्धांची झालेली अवहेलना या चित्रपटातून दाखवताना, संवेदनाशील चित्रपट हाताळताना देखील त्यात मनोरंजन येईल. सर्व स्तरातल्या लहानापासून तर अबालवृद्धांपर्यंत या चित्रपटामध्ये लोक गर्दी करतील अशी खात्री या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान आम्हा सर्व कलाकारांना वाटते. आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आपण आवर्जून हा चित्रपट पाहावा, म्हणजे आपल्याला या चित्रपटाची उंची कळून येईल. धन्यवाद. यानंतर या चित्रपटाचे निर्माते आदरणीय श्री राजकुमार हंसाटे सर आपलं मनोगत व्यक्त करतील. सोलापुरातील हा पहिला चित्रपट आहे की ज्याच्यामध्ये मोठमोठे कलाकार घेऊन आम्ही हा चित्रपट तयार करत आहोत. हे चित्रपट तयार करत असताना सुरेश झाडे जे डायरेक्टर आहेत, सुरेश झाडेने अतिशय मेहनत घेतलेले आहेत. अनेक वेळेला ते रागाला येऊन कलाकारांना समजावून सांगतात, कारण नवीन कलाकाराबरोबर जुन्या कलाकारांना आम्ही याच्यामध्ये संधी दिलेली आहे. मोठमोठ्या कलाकारांच्या बरोबर सोलापुरातील नवीन कलाकारांना संधी दिल्यामुळे सोलापुरातील जनता हे चित्रपट अतिशय डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाहीत. कारण या चित्रपटामध्ये सयाजी शिंदे आहेत, शक्ती कपूर आहेत, राखी सावंत आहेत, अतुल परचुरे आहेत, आणि असे एकापेक्षा एक दिग्गज कलाकार यामध्ये आहेत. त्याचप्रमाणे याचे जे गाणे गायलेले आहेत त्याच्यामध्ये अवधूत गुप्ते आहेत, वैशाली माडे आहे, सुदेश भोसले आहेत, अलका याज्ञिक आहेत. अशा मोठ्या गायक आणि गायिकांच्या बरोबर गाणे अतिशय सुंदर पद्धतीनं धोंगड्यांनी तयार केलेले आहेत. त्यामुळं हा चित्रपट अतिशय एक भावनाविवश हा चित्रपट आहे. ज्या वेळेला चित्रपटगृहातून म्हणजे प्रेक्षक बाहेर येतील त्यावेळेला मला खात्री आहे की येत असताना आपल्यावरती अशी वेळ येऊ नये, आणि म्हणून आपण आपल्या मुलांच्यावर चांगला संस्कार केला पाहिजे ही भावना घेऊन आपल्या या चित्रपटातून पब्लिक बाहेर पडतील. सर, हा निर्माता म्हणून आपला पहिला चित्रपट आहे, तर हा चित्रपट करताना तुम्हाला अनुभव कसा आला? चांगला आणि वाईट अनुभव दोन्ही मला पाहायला मिळालेले आहेत. कारण मी चित्रपटक्षेत्रामध्ये नवीन असल्यामुळं नक्की काय करावं किंवा कुणाला काय बोलावं किंवा कुणाचे काय याच्यामध्ये रोल आहे हे मला माहीत नव्हतं. पण सुरेश झाडेंच्यासारखा माझा एक जवळचा भाऊ असल्यामुळं या चित्रपटामधला मी चांगल्या पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, आणि 100% हे चित्रपट यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही अशी माझी खात्री आहे. ओके सर, यानंतर हे पुढील कलाकार सर, आपलं नाव काय आणि आपण या चित्रपटामध्ये कोणती भूमिका केली? माझं नाव रवींद्र कामत, मी मूळचा कोल्हापूर आहे, आणि सार्वजनिक ग्रंथालयामध्ये ग्रंथपाल म्हणून काम करतो. त्याच पद्धतीनं सार्वजनिक ग्रंथालय चळवळीतला कार्यकर्ता आहे. सोलापूरचे नगरसेवक माननीय राजकुमार हंसाटे साहेबांनी ह्या आधारवडची थीम आणली, त्याचबरोबर हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतले नावाजलेले कल्पक दिग्दर्शक सुरेश झाडे साहेबांच्या अतिशय मेहनतीतून, प्रयत्नातून आणि कल्पकतेतून हा आधारवड चित्रपट निर्माण झालेला आहे. यामध्ये सध्या सैराट झालेल्या तरुणाईला योग्य वळणावरती, योग्य मार्गावरती आणून त्याने आपल्या आईवडिलांची ज्या पद्धतीनं देवाची भक्ती करतो त्या पद्धतीनं आईवडिलांची सेवा कशी करावी हा संदेश घेऊन महाराष्ट्राच्या समोर येणारा हा चित्रपट आहे. त्याच पद्धतीनं मी याच्यात काम करत असताना की सार्वजनिक ग्रंथालय चळवळीवरती आजपर्यंत हजारो चित्रपट निर्माण झाले असतील, तर हा
हंचाटे साहेबांच्या आणि कल्पक दिग्दर्शक झाडे सरांच्या प्रत्यक्ष अनुभवातून सार्वजनिक ग्रंथालय चळवळीची आणि त्याच्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची व्यथा अगदी बारकाईस ह्या चित्रपटात मांडलेली आहे. मला वाटतं महाराष्ट्रातल्या सार्वजनिक ग्रंथालय चळवळीमध्ये काम करणाऱ्या लाखो लोकांनी हा चित्रपट प्रत्यक्ष चित्रपट घरात जाऊन आपली व्यथा आपण मल्टीटेक्स्ट पडद्यावरती पाहावी. नमस्कार, मी अशोक किल्लेदार, सोलापुरामध्येच मी नाट्यकलावंत म्हणून काम करतो आणि मी आत्तापर्यंत माझा हा पाचवा चित्रपट आहे. पण या चित्रपटाचं महत्त्व असं आहे की सोलापूर शहरामधले एक सामाजिक कार्यकर्ते म्हणजे समाजामधून काम करणारे अगदी लोकप्रिय असे नगरसेवक माननीय राजकुमार हंचाटेजी यांच्या प्रयत्नामधून ही फिल्म साकारते हे खरोखरच कौतुकास्पद आहे. म्हणजे सामाजिक कार्य करताना देखील अशा प्रकारची फिल्म निर्माण करणं तशी अवघड गोष्ट आहे, पण स्वतः शिवधनुष्य उचलून त्यांनी हे जे कार्य पार करण्याचा प्रयत्न करतायत ते कौतुकास्पद आहे. आम्हाला खूप आनंद होतोय आणि त्यांनी सोलापुरातले कलावंत घेतले त्यामुळं अतिशय आनंद होतो. म्हणजे बाहेरचे मोठे मोठे कलावंत आहेतच, पण हे कलावंत घेण्यापाठीमागे सोलापूरकरांना संधी मिळावी हा त्यांचा हेतू आहे. तर कलंदर व्यक्तिमत्व असलेले आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही फिल्म तयार करण्यासाठी सुरेशजी झाडे हे कल्पक असे दिग्दर्शक त्यांना लाभलेले आहेत आणि ह्या दोघांच्या प्रयत्नामुळे ही फिल्म अतिशय सुरेख होणार यामध्ये शंकाच नाही. सर्व कलावंत अतिशय परिश्रमपूर्वक काम करतायत आणि मनापासून काम करतायत हे फिल्मचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. गाणी अतिशय सुंदर आहेत, ती सर्वांना आवडतीलच. आणि बाकीचं फिल्ममध्ये सांगायचं म्हणलं तर निराधारांना आश्रय देणारी संस्था आहे आणि ती कशाप्रकारे काम करते, त्यातून काय काय गमती घडतात, अशा प्रकारचं म्हणजे थोडक्यात संगीत या संगीत किंवा अशा अन्य कथा आहेत आणि याच्यातून सर्व फिल्म अतिशय सुंदर झालेली आहे. मी सोलापूरकरांना विनंती करतो सर्वांनी ही फिल्म अवश्य पाहावी. नमस्कार. ओके, धन्यवाद सर. सर, आपलं नाव काय आणि आपण या चित्रपटामध्ये कोणता रोल करताय? मी पुणे येथून आलो, ॲडव्होकेट बाबूराव हंधराळे. हा एक सामाजिक आशय असलेला आणि प्रत्येकाच्या विचाराला चालना देणारा सामाजिक खूप गहन विषय कौटुंबिक नात्याचा असा प्रभावशाली सिनेमा मांडलेला आहे आणि तो इतका प्रभावी झालेला की प्रत्येकाच्या हृदयस्पर्शी होईल आणि त्यातून तरुण पिढी आणि ज्येष्ठ नागरिक त्यांचा संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो संवाद वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये सामाजिक समस्येवर भाष्य करणारा असल्यामुळं सर्वांना पिक्चर आवडेल, सर्वांनी अवश्य थिएटरमध्ये पाहावा. आपण चित्रपट क्षेत्र म्हटलं, यानंतर आपण पुढील कलाकाराशी बातचीत करतोय, तर सर आपलं नाव काय आणि या चित्रपटामध्ये आपण कोणती भूमिका साकारली? माझं नाव प्राध्यापक सिद्धार्थ बेडगनूर. मी या सिनेमामध्ये गवळ्याची भूमिका मी सादर करतोय. मी प्राध्यापक सिद्धार्थ बेडगनूर, या सिनेमामध्ये मी गवळ्याची भूमिका मी सादर करतोय. हा जो सिनेमा आहे, अलीकडचा जो ट्रेंड निर्माण झालेला आहे की आजची शिकलेली पिढी ही आई वडिलांच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करते, सून घरात आली की आई घराच्या बाहेर पडते, या विचारसरणीला छेद मारण्यासाठी आणि शिकलेल्या नवीन पिढीला चांगलं प्रबोधन करण्यासाठी म्हणून हा सिनेमा घेतलेला आहे. याला सामाजिक टच आहे. समाजातल्या अत्यंत ज्वलंत अशा प्रश्नावर हा सिनेमा आधारित आहे, त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व लोक याचं कौतुक करतील असा मला 100% आशय वाटतो. नाम डी के शर्मा है, मैं DOP हूँ इस फिल्म का. और मुझे इस फिल्म के बारे में मुझे ये बोलना है कि मुझे बहुत अच्छा लगा और स्पेशली हमारे जो डायरेक्टर साहब हैं उन्होंने बहुत ही अच्छा एक कॉन्सेप्ट बनाया है. ये जो फिल्म का हमारा टाइटल है आधार वर्ड, हमें अच्छा लगा इस फिल्म में. मुझे बहुत खुशी हुई कि मैं इस फिल्म का एक हिस्सा हूँ, जो कि हमारे माँ बाप हम को के साथियों में क्या होता है, हमारे मतलब बच्चे आजकल के जनरेशन के क्या करते हैं, ये सब सारी चीज़ें हमें देखने के लिए सीखने के लिए मिल रही हैं. एक प्रेरणा मिलता है कि हमें अपने माँ बाप के साथ में कैसा व्यवहार करना चाहिए, कैसे बर्ताव करना चाहिए और हमारे फैमिली को कैसे एकजुट मिलके एक साथ में रहना चाहिए. और मुझे बहुत अच्छा लगा इस फिल्म में काम करके इन सारे लोगों के साथ में, स्पेशली मेरे सारे टेक्नीशियंस, मेरे डायरेक्टर, मेरे आर्ट डायरेक्टर, मेरे जितने स्पॉट दादा तक हर किसी ने मुझे साथ दिया और मुझे बहुत अच्छा लगा इस फिल्म में काम करके. थैंक यू सर. यानंतर आपण आलोय या चित्रपटाचे साऊंड रेकॉर्डिस्ट, तर आपण या साऊंड रेकॉर्डिस्टला विचारूया की तुम्हाला चित्रपटाबद्दल काय विचारतं. सर, आपको इस जो पिक्चर आहे आधार रोड, इसके बारे में आपको क्या क्या ख्याल है, आपके क्या कहना है? बहुत अच्छा फिल्म है, बहुत अच्छा है, अच्छा है फिल्म है. हम लोग काम किए, बहुत अच्छा से काम किए, अच्छा है, कम्प्लीट हो जाएगा. कहानी बहुत अच्छा है, कहानी बहुत अच्छा है इनका.
सब बहुत अच्छा है इतना एक्सपीरियंस क्या मिला अदर इस अदर जो सेट होते उससे अलग एक्सपीरियंस यहाँ पे क्या मिला आपको? यहाँ पे काम करने के लिए बहुत मुझे अच्छा लगा। डायरेक्टर यहाँ पे बहुत अच्छे अच्छे से काम करवाते हैं, समझाते हैं एक्टर को, जब उनके मन पसंद होता है तो ही वो मतलब अच्छे से आगे बोलता आगे सीन नेक्स्ट सीन लो, नहीं जब तक उनको होता दिल के तसल्ली नहीं होता तब तक लेते रहते हैं, अच्छे से काम करते हैं। ओके थैंक यू सर। यानंतर आपण आलो या चित्रपटातील महिला कलाकारांकडे, तर मॅडम आपलं नाव काय आणि आपण या चित्रपटाबद्दल कोणता रोल करताय आणि आपल्याला या चित्रपटाबद्दल काय वाटतं? माझं नाव तर कविता गायकवाड आहे आणि मी नाशिकवरनं आलेली आहे आणि सोलापूरमध्ये आमचं आधारवर चित्रपटाचं शूट चालू आहे, ही संधी मला मिळाली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते। आणि दुसरी गोष्ट अशी की मी या आधारवर चित्रपटामध्ये एका दुर्गा आईचं रोल करते आणि मला तो रोल करताना खूप छान वाटतंय। आणि आधारवर चित्रपटामध्ये मी एवढंच सांगू इच्छिते की हा चित्रपट सर्वांनी अवश्य बघावा, कारण घरी मुलगा सून मुलं जेव्हा आधारवडमध्ये आधार आश्रमामध्ये आपल्या आई वडिलांना ठेवतात त्यावेळेस ती परिस्थिती कशी असते। आणि आम्ही तर राहतो तर व्यवस्थितच राहतो आम्ही आधारवडमध्ये, आम्हाला तर एकदम स्वर्गात आल्यासारखंच वाटते, असलं काय नाही, पण तरी घरच्या आठवणी या कशा येतात आणि कशा असतात यातून आम्हाला ते खूप। मी ह्या आधार वड आश्रमाच्या याच्यात नाही सांगू शकते की आम्ही ह्या ठिकाणी आलो ना तर आम्हाला खरंच असं वाटत नाही की आम्ही पुन्हा घरी जावं म्हणून, ज्यांना आम्ही इतकं जड झालो आणि ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणून पोहोचवलं खरंच नाही वाटत। आणि हेच आमचा शेवट आणि इथंच आम्हाला देवाने मरण द्यावं, बस इतकंच मी सांगू शकते। आणि हो सर्वांनी हा चित्रपट अवश्य बघावा, कारण आमचे प्रोड्युसर डायरेक्टर यांनी खूप खूप प्रयत्न केलेले त्या चित्रपटासाठी आणि म्हणून माझी ही इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी आवर्जून हा चित्रपट बघावा। ओके आपका फल बनता ना लौटाना, तो ये लौटा रहे हैं तो मुझे गर्व है इस बात का सर, और ऐसी अच्छी फिल्म बना रहे हैं जिसके लिए मैं 8 घंटे की जर्नी करके गिरता पड़ता आया हूँ, और मैं घोड़े से गिर गया था तो मेरी लात में अचानक बहुत दर्द हो रहा था, मैं शूटिंग कैंसिल कर रहा था, लेकिन इन्होंने बोला नहीं एक अच्छे कॉज के लिए शूटिंग है, मैंने डॉक्टर को रात को बुलाया, इंजेक्शन लिए लात में और मैं इधर आया, सिर्फ इस सोच से कि एक अच्छी फिल्म बन गई है इसके अंदर मैं गेस्ट अपीयरेंस करना चाहता हूँ। अब सर बहुत हो गया, आई लव यू, थैंक यू, ये सीन करना है। ओके थैंक यू सर, थैंक यू, थैंक यू सर। ये एक मूवी आप बन रही है, इसके बारे में आप बताइए आपका क्या करेक्टर है? ये जो मूवी बन रही है उसका नाम है आधारवड। मैं क्यों हिंदी में बोल रहा हूँ, मैं मराठी में बोलता हूँ। हे जो हा जो सिनेमा इथे बनतो आहे त्याचं नाव आहे आधारवड आणि मी त्यात रंगा नावाची भूमिका करतो आहे, जो सर्व वृद्धांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्यांची काळजी घेतो। एका वृद्धाश्रमावर किंवा वृद्धाश्रम या संकल्पनेवर आधारित चित्रपट आहे। आईवडिलांना जेव्हा मुलं सांभाळत नाहीत त्यांना वृद्धाश्रमात ठेवतात, तेव्हा त्या वृद्धाश्रमात त्यांचा सांभाळ करणारा कोणीतरी एक देवाने पाठवलेला प्रेषित असतो आणि तो त्यांचा सांभाळ करतो। अशा पद्धतीची जी कथा आहे, अत्यंत अतिशय उत्तम सामाजिक संदेश देणारी, अतिशय सामाजिक सोशल सब्जेक्ट्सवर तयार केलेली ही फिल्म आहे आणि सर्व समाजाने आवर्जून बघावी अशी ही फिल्म आहे। थँक्यू।